ते बघा नवीन चिऱ्याची आपली गाडी आलेली आहे आणि हे सर्व नवीन बांधकाम होते बघा वरती लेंटलच्या वरती 4 चिरे अजून आणि ही आपली तिसरी गाडी आहे म्हणजे टोटल 900 चिरा अजून ॲड झालेत. वेलकम टू शुभांगी केअर होमस्टे. नमस्ते सर्वांना नमस्ते. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहे रूम्स दाखवले, इथे आमचे पायऱ्या दाखवले. आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहे रूमची हाईट. बघा जेवढा रूम मोठं हाईटने सुद्धा दिसतो, जेवढा हाईट मोठी तेवढा रूम ते स्पेशियस दिसतं. होय. ओके. फ्लॅटमध्ये बघा कधी कधी ना हायटेड फ्लॅट ना बिल्डर्स बनवत नाही कारण त्यांचे फ्लोर कमी होतात. ओके. तर आता रूम नंबर 1ची हाईट झालेली आहे, रूम नंबर 2ची हाईट झालेली आहे. सर्वात आधी मी तुम्हाला ना कपल रूम दाखवतो. मम्मीच दाखवलं. जाऊ मी त्या कपल रूममध्ये. कपल रूम का बोलतो कारण तो एकच रूम आहे ना असं. चला या तुम्ही पण पुढे या. त्याची उंची समजते तुला? उंची खूप उंची झाली ना. आता माझी एक हाईट साधारण बघा केवढी आहे, 170 सेंटीमीटर आहे मी. हे बघा इकडे जर मी उभं राहिलो तरी पण हे उंची भरपूर ठेवली आहे मी आणि त्यावरून ही हाईट बघा एकदम भरपूर आहे. आता तुम्ही वॉशरूममध्ये आहे. मग वॉशरूममध्ये ना मी इथे स्लॅब असतो, असं एक असतो त्याच्यावरती टाकी ठेवायला किंवा सामान ठेवायला ठेवतो, पण मी ते ठेवलं नाही कारण आपल्याला इकडे सामान ठेवायचंच नाहीये. ठेवायचंच नाही, अडचण होते ना. आता तर काजू जरा तो अजून पाठीचं मोठं आहे वॉशरूम. ओके. तर हे बघा हे असं हात असे हात करून होतात आणि हे हाईट असल्यामुळे ना मोठा वाटतोय. एकदम फ्री वाटते. फ्री. वरचं बांधकाम नसतं ना तर ह्याला मी काच लावली असती आणि ते एकदम ओपन कसं असतं तसं झालं, पण ह्याच्यावरती स्लॅब पडणार आहे. ओके. तर हे असे सर्व कन्स्ट्रक्शन आहे. आता हे रूम हा आता तो तुम्हाला जॉईंट रूम दाखवतो. या तिथे झालेल्या नाही झालेलं मम्मी जाते बघा. बघा ह्याची हाईट झालेली आहे. हे जॉईंट रूम आहे. कोण मोठी फॅमिली आली असेल आणि त्यांना एकत्र राहायचं असेल तर असं आहे बघा. पण तुम्हाला वेगळं बाहेरून यायला गरज नाही. रूम स्क्वेअर बॉक्स असला तरी साईज नुसार हाईटने एकदम छान वाटतंय, म्हणजे स्पेशियस वाटेल. आणि ही हाईट दिल्यामुळे पुढे जाऊन समजा मला पीओपी पीव्हीसी पॅनल्स लावायचे असेल किंवा काय झुंबर टाईप काहीतरी डिझाईन करायची असेल तर ते मी आता करू शकतो. जर हे एवढं स्पेशियस आहे तर जे ते स्पेस आहे तिथूनच हे एकदम स्पेशियस वाटणार आहे. ओके. आणि एकदम मस्त वाटतंय. हाईट पण माझ्यानुसार ही एकदम व्यवस्थित आहे. चला तुम्हाला आता आमचे कॅमेरामॅन काजल कॅमेरामॅन जिन्यावर चढून दाखवतील की किती हाईट झालेली आहे. चला काजल जात नाही मीच जातो. हे बघा तुम्हाला वरतून व्ह्यू देतो. हा व्ह्यू तुम्हाला दिसणार आहे असा आणि बाकी काळू आली बघा माझ्या जोडीला. हे काळू इकडे. तर पूर्ण हाईट बघा एवढी, म्हणजे ह्याच्यावरती अजून 4 चिऱ्या येणार एवढी हाईट असणार आहे. म्हणजे एवढ्या हाईटचं काम आपला झालेलं आहे ना. अजून 2 दिवस आहे याला. ओके. अजून 2-3 दिवसाचं काम आहे. तिथे जातात आहे मग तसं येऊन असं करणार आहे इकडे. नंतर स्लॅब टाकणार. येस. आणि स्लॅब टाकल्यावर नंतर हे खालचं काम. येस. चालतं म्हणजे इंटिरियर लादी बसवणं, प्लास्टर, कलर, मग इंटिरियर काय करायचं असेल तर. बरोबर आहे ना. आता हे म्हणतील हे शिगा कशाला ठेवले आहेत? ते पायऱ्या वरती जायला. इथून पायऱ्या हे खाली आहेत ना, ते पायऱ्या वरती जायला. अशी अपडेट झाली आपल्या घराची. असं थोडं थोडं करून आपण आपलं घर व्यवस्थित बांधतोय व्यवस्थित. इथपर्यंत काम चालू झालेलं आहे. येस. चला तुम्हाला अजून एक दाखवतो. मी तुम्हाला बोललो होतो ना की आम्हाला पैसे पाठवले बुब्बूंच्या जेवणासाठी. तर इथे बघा हे 150 रुपयाचं बरोबर चिकन आहे. ब्रेस्ट पीस आणि थोडीशी हड्डी अशी त्यांना बॉईल करून ठेवलेली आहे बघा. आता हे त्यांना मिक्स करून मी सर्व देणार. आता थोडासा भात मिक्स करेल ह्याच्यात. त्यांचा भात पण असा असतो तर ते बनवलेला आहे. ओके. तर हा भात मिक्स करून त्यांना देणार आहे. त्यांनी मला ना 1000 रुपये पाठवलेले. तर हे 200 रुपयाचं झालं. असं अजून मला त्यांना 5 वेळा द्यायचं आहे. पैसे त्यांनी भरपूर अगोदर पाठवलं पण मला वेळ नव्हता ना बुकिंगमुळे. आणि तसं पण त्यांना आमच्या घरी चिकन काय फिश काय भरपूर बनत राहतं सर्व. ओके. तर ते आम्ही देतच राहतो. पण आज स्पेशली हे गेस्ट म्हणजे तुम्ही जर बघत असाल तुमच्या पैशाचं आम्ही हे आमच्या बुब्बूंना घालतोय. 3-4 जण जेवढे आहेत, 3 जण तर आहेत, 1-2 जण तिकडे येतात ते पण येतात मग जेवायला. हे घालतो त्यांना.
ते दोघं बघ, बुबू आणि कालू. काढू बाहेरच्या डॉग फूड पेक्षा हे जास्त बेटर आहे. आणि त्यांना मीठ मसाला काही गरज नसते, त्यांना असंच आवडतं. शोधून शोधून चिकन खा, भात मग नंतर खातील. चला इथे बघा हे अंड्याचा प्रकार बनवलेला आहे. हे कशासाठी? पार्सल आहे. Yes. चपाती आणि ह्याच्यासोबत 8 चपात्या जाणार आहेत. ओके. आणि इथे आम्ही आमच्या नाश्त्यासाठी बघा मिल्क टोस्ट बनवतो. मिल्क टोस्ट म्हणजे हे ट्रायलसाठी आम्ही जरा पाहुण्यांना पण असं जरा टेस्टला देतोय. येस, जरा हे टेस्ट करतील हे आमच्यातर्फे. आणि त्यांना वाटी आणि हे चमचा पाहिजे होता असंच. मिल्क टोस्ट आवडतात का विचारा. हे घे तू घे. आणि तुम्हाला हे मिल्क टोस्ट मी टेस्ट करून दाखवतो. तू खाते का? तू खा खाऊन बघ कसं टेस्टला लागतं बघ. मस्त ना. हे मिल्क टोस्ट मी दाखवतो. आणि तुपातले आता हे बघ गरम आहे भरपूर एकदम. गरम आहे. म्हणजे याला चहा बी काय लागत नाही, एकदम मस्त स्वीट असतं हे. आणि 1 2 3 असे खायला चांगलं आहे टाइमपास. गरम आहे. अच्छा 4 मध्ये भरून घ्या. मग सर्वांना ग्रेव्ही डिवाइड कर. होते ना ग्रेव्ही डिवाइड? होते. 4 डबे दे, कारण मग 4 जण वेगवेगळं खातील ना. मग आम्ही एका डब्यात पण 2 डब्यात पण 4 दिले असे पण नको, मग तुम्हाला खायला पण सोयीस्कर. मग त्यांना चपाती ह्याच्यावर सेपरेट खाता येईल. 4 डबे ते. आणि हे काजल आमची एकदम छान बनवते, एकदम चविष्ट बनते, एकदम मस्त. 5 स्टार हॉटेलला पण पाठी काढेल. हे बघा हे चांगल्या प्लेटमध्ये डिझाईन करून दिलं की हे पण 5 स्टारचीच गोष्टी झाल्या ना. हे पण छान वाटतंय बघा. 3 4 आणि बाकी सर्वांमध्ये आता ग्रेव्ही डिवाइड करून टाक. येस बरोबर आहे. हे खायला ट्रेन मध्ये कधी बसतोय असं होईल. हो कधी आम्ही खातो उघडतो असं होतं. असं काय टेम्पटिंग आपल्याकडे असेल तसं होतं. असं वाटणार कधी डबा उघडतोय मी. सर्वांमध्ये भाकरी सोबत नाही चपाती सोबतच चांगलं लागतं. येस. हां आता हे त्यांना बघा आम्ही 8 चपात्या पार्सल देतोय. राहतील ना त्याच्या 4 राहतील. चला इथे बघा माझं एडिटिंग काम सुरू आहे. आणि आपल्याकडे जे कामगार आहेत 5 जण त्यांच्यासाठी ही चहा. बघा हे पायरीवर बघा हा झोपला एक. आणि आमची बुबू बघा. बुबू तुम्हाला कोण नाही खायला नाही, चहा आहे ती चाय. बुबू तुमची चाय नाही, ते कामगार आहेत ना त्यांची चाय. हा एक बाहेर झोपला. तू टीव्हीवर दिसणार, मग तू हाय कर स्वतःला टीव्हीवरती. हा टीव्हीवर बोल जय सद्गुरू. जय सद्गुरू कर, जय सद्गुरू कर. ती कॉन्शियस होते. ठीक आहे तुम्ही बोलायला लागलात ना, मग ती बोलेल मग. ठीक आहे. तुम्ही किती दिवसाची बुकिंग केलात आणि कोणता रूम घेतलात? 2 दिवसाची गेलेली. गोल्डन रूम घेतला होता. एकदम छान अनुभव होता, एकदम स्वच्छ. आणि म्हणजे इतर होमस्टे किंवा हॉटेलमध्ये गेल्यावर असं शंका वाटते की हे स्वच्छ असेल की नाही, पण इथे आम्हाला तसं काहीच नाही वाटलं, कारण एकदम घरगुती सारखं वाटलं. दादा स्वतः न्यायला आला. आणि काजल इकडे बोलायला या समोर. आणि छान होतं गोल्डन रूमचा अनुभव. आम्हाला खूप छान वाटलं. पुढे खेळायला वगैरे पण खूप जागा, त्यामुळे आमच्या बाबूला पण खूप मस्त झालं खेळायला. हा टेरेस पण युटिलाइज. आणि तुम्ही काय ऑर्डर केलं आतापर्यंत? तुम्ही काय जेवलात? आम्ही फिश थाळी घेतलेली काल संध्याकाळी आणि व्हेज थाळी पण घेतलेली, कारण ट्राय करायची होती. तर मग दोन्ही पण छान होतं. फिश पण एकदम फ्रेश होते. आणि आता तुमची चिकन वडे थाळी. चिकन वडे थाळी आहेत आणि क्रॅब लॉलीपॉप देणार आहे दादा आम्हाला स्टार्टर मध्ये. ओके. आणि हे त्यांनी गिफ्ट आणले, आपण गिफ्ट त्यांचं दाखवूया. आणि रिटर्न मध्ये मी ह्यांना गिफ्ट देतो. मी ह्यांना बोललो होतो की मी तुम्हाला नदी आणि गाव दाखवलं जाईल. आपल्याला ते केक आवडले. काजललाच द्या. काजलच्या हातात हे बाई आहे. ते एका ब्लॉग मध्ये आम्ही बघितलं ते हिरा पंजाबमध्ये. ड्रायव्हरने उभं केलं, त्यांना म्हटलं सांगितलं. आम्हाला ऍक्च्युली ठाण्यावरून आणायला टाइम नाही मिळाला ना, मग आम्ही इथेच बघितलं काय. थँक्यू बाय. आता ह्यांना मी नदी आणि गाव दाखवायला जातो. ओके चला. थँक्यू. चला तुमची 2-3 डेज बुकिंग असेल
तर आणि मी फ्री असेल तर तुम्हाला गाव आणि नदी पण दाखवू आम्ही. बघा नदीवर जायचा रस्ता बघा किती मस्त आहे आणि गावातच आहे बघा पूर्ण. फक्त एवढंच आहे की इकडे स्लोप आहे स्लोप आणि आपले गेस्ट जरा पुढे गेले. मी कार पार्किंग लावतो ना. किती थाल्यांची ऑर्डर आहे? 4. आणि यावेळी गेस्टनी सांगितलं का जर त्यांना ना बोनचे पीसेस हवेत ना. बोनचेच आहेत त्यांच्यासाठी स्पेशल आणलेत तसे. आणलेच आम्ही बोनचे पीसेस म्हणून त्यांना ताटात पण तसेच दिलेत बघा पीसेस. आणि मग यावेळी म्हणून त्यांना फ्राय पीसेस मी जरा जाड दिलेत कारण काहीतरी फ्राय व्यवस्थित असलं पाहिजे ना मोठं पीसेस म्हणून. चला